नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचा परत एकदा मनपूर्वक स्वागत आणि मित्रांनो त्याचबरोबर आजच्या नवीन व्हिडिओत पण तुमचा स्वागत आहे। तर मित्रांनो आता आम्ही चाललो आहोत तरळे म्हणजे कासारड्या फाट्यावर ना आतमध्ये विजयदुर्ग रोडला। तर थंय आमचं एक काम होतं, कलर काम करतो आम्ही। तर कलर काम घेणारा माझा चुलत भाव आणि त्याबरोबर त्याचा मित्र पण आहे। तर ते कोण आहे ते तुमका थंय गेल्यावर कळातच। आणि मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा। कलर कामचा कसा वाटला हे आमका कमेंटद्वारे नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि होय सबस्क्राईब करा चॅनल। चला तर या व्हिडिओची सुरुवात करूया। मित्रांनो आता आम्ही लाव कासारडी थिएटर आणि इथून आता जाणार विजयदुर्ग रोड नेतो बघा, जो रोड मागे आमच्या दिसत असतो तुमका। तर त्या रोडने जाणार आम्ही आता 10 किलोमीटर आतमध्ये जाऊचा। सो आता गरम पण खूप होता, आता वाजलेत बरोबर 1 वाजलो होता, 1 झालं। तर थंड वगैरे काहीतरी घेत आहोत आणि जात आहोत। तर मित्रांनो तुम्ही बघितलं असेल, आता आम्ही त्या जागेवर पोहोचलो आहोत। तुमका मग अशी पूर्ण बाहेरचं परिसर वगैरे दाखवलं आहे। तर तुम्ही बाहेरसून घर पण बघितलं, पण परत एकदा दाखवणार शेवटी। आधी आपण आतमध्ये जाऊया घराच्या आणि आतमधनं बघूया कलर आणि त्यानंतर बाहेरचं बघूया। आणि त्याचबरोबर त्यांचा अजून एक म्हणजे छोटासा मांगरा खाली आहे, तो नंतर दाखवते। आधी घर बघूया, चला। तर मित्रांनो वरचं घर बघितलं असंच,
आणि हा खालचो मांगर हे पण तुमका आतमधून दाखवतलंच. आधी बाहेरून बघूया. तर चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण ह्यात थांबूया. आणि तुमका मित्रांनो सांगितलंय की माझा भाव आणि मित्र दोघा काम घेतात. तर ह्यो सुहास बागवे आणि ह्यो यश डगरे हे दोघा काम घेतात. आणि तुमका ह्यांचे नंबर पण मी व्हिडिओच्या शेवटला देणारच असं आहे. तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता असंच. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलो, पेंट केलेला कसा वाटला घर, तर ह्या कमेंटवर नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटा पण वाजवा.